गुड मॉर्निंग मंडळी. आज आपण जाणून घेणार आहोत गाडीचे सिग्नल कसे द्यायचे आणि समोरचं हेडलाईट कशी चालू करायची. जे आपले फोकस आहे तो रात्री संध्याकाळी आपल्याला फोकस चालू करायचा. बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं, माहिती असून पण विसरतात. आता स्टुडंट लोक, काही लोक ज्यांना माहिती आहे तरी पण ते विसरतात का, तर एवढं सगळं लक्षात ठेवायचं नाही लक्षात राहत. तर त्यासाठी आहे तो व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता, असं वर केलं की लेफ्ट इंडिकेटर झाला. आता मी खाली करतो, हे झालं खाली, हे झालं राईट इंडिकेटर उजवीकडे जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता, ठीक आहे. आणि नंतर बंद करतो. त्याच्यामध्ये अजून एक आहे, जे ओव्हरटेक मारतो आपण, ओव्हरटेक जेव्हा करतो हायवेला तेव्हा थोडंसं सिग्नल देण्यासाठी, म्हणजे थोडंसं ब्लिंक होणार नंतर बंद होणार ऑटोमॅटिक. बंद झालं. परत थोडं खालच्या राईट साईडला करणार, थोडंसं चालवायचं आपल्याला, बस झालं. त्यानंतर आता तुम्हाला पुढची हेडलाईट चालू करायची. हेडलाईट कशी चालू करणार, इथे बघा 3 ऑप्शन्स दिलेले आहेत. ऑफ आहे म्हणजे आता हेडलाईट बंद आहे, याला आता पुढे स्क्रोल करायचं आहे. आता केलं, ही झाली फॉग लाईट चालू, ठीक आहे. एक छोटी लाईट असते फॉग लाईट. त्यानंतर इथे येतं हेडलाईट, मेन हेडलाईट चालू झाली, फोकस त्याला म्हणतो आपण, ठीक आहे. आता पुढचं फोकस चालू झालंय, त्याच्यामध्ये 3 प्रकार आहेत, अप्पर, डिप्पर, पास लाईट, ठीक आहे. आता आपल्याला अप्पर करायचं आहे म्हणून आपण बाहेर ढकललं, सरळ सरळ. काय केलं, पुन्हा एकदा बघा, आत ओढलं, बाहेर ढकललं. बाहेर ढकललं म्हणजे अप्पर चालू झाला. अप्परचा सिम्बॉल असा असतो ब्लू कलरचा, बघू शकता, हा बघा, हा ब्लू कलरचा, हा अप्परचा सिम्बॉल आहे. आता मी बाहेर ढकलला, आता मी त्याला आतमध्ये ओढतो, अंगावरती आपल्या साईडला, ठीक आहे. आता झाला डिप्पर. डिप्पर म्हणजे कमी फोकस, अप्पर म्हणजे अप, लांबपर्यंत फोकस, जो हायवेला यूज होतो. डिप्पर सिटीमध्ये यूज करतात का, तर लोकांच्या डोळ्यावरती लाईट नको, जास्त फोकस नको पडायला, त्यासाठी आपण डिप्पर यूज करतो. त्याच्यामध्ये अजून एक आहे पास लाईट. मित्रांनो, ती खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा. ही पास लाईट, ही जेव्हा आपण अंगावर उडतो 2-3 वेळा तेव्हा लाईट ब्लिंक होते, बघू शकता आता, ठीक आहे. हे फक्त अंगावर ओढायचं. ही झाली पास लाईट. अशा तऱ्हेने आपण लाईट चालू करू शकतो, लाईट बंदही करू शकतो, पास लाईट देऊ शकतो, सिग्नल देऊ शकतो. थँक्यू.